आणि नंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. पुण्यासह जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीमध्ये सध्या बऱ्यापैकी पाणीपुरवठा सध्या होताना दिसत नाही. बऱ्यापैकी पाणीसाठा नाही असंच म्हणावं लागेल, कारण आत्तापर्यंत 62% इतकाच पाणीसाठा या धरण साखळीत आहे. गेल्या वर्षी याच दिवशी चारही धरणं इथे 100% क्षमतेनं भरली होती. यंदा मात्र पावसानं दरवर्षीप्रमाणे जोर अजूनही पकडलेला नाही आणि घाटमाथ्यावर देखील पावसाचं प्रमाण कमी झालं आहे, त्यामुळे धरणं अजूनही भरलेली नाही आहेत. खडकवासला धरण सध्या 99.16% भरलं आणि त्यामुळे पुणेकरांना काहीसा दिलासा मिळाला आहे. पण 8 दिवसांपूर्वी हे धरण भरेल अशी अपेक्षा होती, पण त्या प्रमाणात मात्र इथे पाण्याचा साठा अजून झालेला दिसत नाही. पुण्यानंतर बातमी आहे नाशिककरांसाठी महत्त्वाची, कारण नाशिक जिल्ह्यात पावसानं दडी मारली आणि त्यामुळे पाणी कपातीचं संकट तिकडे कायम असलेलं दिसत आहे. गंगापूर धरण समूहात फक्त 42% इतकाच पाणीसाठा आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल 49% तूट इथे जाणवते. जिल्ह्यात 24 धरणातील फक्त माणिक कुंज आणि भावली ही 2 लहान धरणंच आत्तापर्यंत भरलेली आहेत. इतर धरणांच्या पाणलोट क्षेत्रात गंभीर परिस्थिती आहे, त्यामुळे काटकसर करा असं पत्र स्वतः जलसंपदा विभागानं पालिकेला पाठवल्याचं कळत आहे. त्यामुळे धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या नाशकात गंभीर परिस्थिती आहे. आताच्या क्षणाची महत्वाची बातमी, त्यामुळे नाशिककरांना पाणी आता जपून वापरावं लागणार आहे, कारण गंगापूर धरण समूहात फक्त 42% पाणीसाठा शिल्लक आहे. 24 धरणांमधील फक्त माणिक कुंज आणि भावली ही 2 लहान धरणंच आतापर्यंत भरू शकली आहेत आणि इतर धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मात्र अजूनही गंभीर परिस्थिती आहे असंच कळत आहे. त्यामुळे पाण्याचा जपून वापर करा, पाण्यात काटकसर करा पाण्याच्या वापरामध्ये, असं आता आवाहन केलं जात आहे. आणि आता बातमी औरंगाबाद जिल्ह्यातली. आपल्याला माहिती आहे युरिया खत आणि शेतकऱ्यांच्या समस्या मात्र या संदर्भातल्या संपताना दिसत नाहीत. औरंगाबादमधली बातमी आता आपण बघतोय, कारण युरिया खतासाठी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा रांगेत उभं राहावं लागतंय. चित्ते पिंपळगाव या गावात खतासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात रांग लागलेली आपण दिसतीय. आपल्याला युरिया खताच्या टंचाईमुळे शेतकऱ्यांच्या रांगा तिथे लागलेल्या आहेत. 2-2 तास शेतकऱ्यांना या रांगेत उभं राहावं लागतंय. रांगेत 30 ते 40 गावांसाठी फक्त 4 दुकानं आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होते. यावर्षीच्या हंगामात पहिल्या दिवसापासूनच युरिया खतासाठी शेतकऱ्यांना अशी फरफट सहन करावी लागते. अधिक माहिती घेणार सिद्धार्थ गोदाम, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, एकीकडे सोशल डिस्टन्सिंगचा मुद्दा तर इथे बाजूलाच पडलेला दिसतोय आणि युरिया खतासाठी 2-2 तास उभं राहावं लागतंय, आत्ताचे काय अपडेट्स मिळत आहेत औरंगाबादमधून? रेणुका, ही अत्यंत गंभीर बाब ग्रामीण भागामध्ये दिसते आहे, कारण प्रशासन राज्य सरकार म्हणतं की युरियाचा मुबलक साठा आहे, मात्र ग्रामीण भागामध्ये युरिया शेतकऱ्यांना सापडत नाही. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कोरोना आहे, त्यामुळं आता ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात कोरोनाचा फैलाव होताना दिसत आहे आणि अशा पद्धतीने शेतकरी जर गर्दी करायला लागले, जर सरकारने व्यवस्थित पुरवठा केला तर सरकार निश्चितच शेतकरी गर्दी करणार नाही, मात्र पुरवठा नाही. अनेक दुकानांवर नो स्टॉकच्या पाट्या आहेत, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि आता शेतकऱ्याला खताची अत्यंत गरज आहे, कारण पिकं शेतामध्ये तयार झालेली आहेत, त्यांना खत घालायचं आहे, मात्र खत भेटत नाही. एकंदरीत प्रशासन म्हणतं मुबलक साठा आणि बाजारात तर उपलब्ध नाही, या भ्रमामध्ये आता शेतकरी आहे. धन्यवाद सिद्धार्थ या माहितीबद्दल. आपण बघतोय शेतकऱ्यांच्या समोरची ही मोठी समस्या आहे आणि इतरही बातम्यांचा पुन्हा भेटणार आहोत, पण एका ब्रेक नंतर. पहा फक्त News18 Lokmat. आणि ब्रेकनंतर आता एक महत्वाची बातमी आपण बघणार आहोत. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी एक मुद्दा उपस्थित केला, त्यासंदर्भातली बातमी. कारण राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणावर नियमबाह्य आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीची नियुक्ती करण्यामागचं नेमकं कारण काय, असा सवाल त्यांनी आता उपस्थित केलेला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना त्यांनी यासंदर्भात पत्र देखील पाठवल्याचं कळतं. राजकुमार ढाकणे यांची या पदावर नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे आणि यासंदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. विवेक, नेमकं देवेंद्र फडणवीसांनी काय म्हटलंय? राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणावर राज्याच्या गृह खात्यानं विशेष अधिकार वापरत राजकुमार ढाकणे यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्याच्यावरच देवेंद्र फडणवीस यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीनं जर पोलिसांच्या तक्रारींचं निवारण करण्याचं काम घेतलं
तर हे राज्य कायद्यास आणि सुव्यवस्थेचं काम कसं करू शकेल असा देखील सवाल त्यांनी विचारलेला आहे. राज्यातल्या पोलिसांच्या तक्रारींचा निपटारा करण्यासाठी राज्यात पोलीस तक्रार प्राधिकरण असतं, त्याला सत्र न्यायालयाच्या समकक्ष अधिकार आहेत. सगळ्या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणाऱ्या पोलिसांविरोधात तक्रारींचा निपटारा करण्यासाठी हे प्राधिकरण आहे. त्यातल्या नियुक्त्या ह्या डोळ्यात तेल म्हणून खरं तर करायला हव्या, मात्र गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींची नेमणूक होत असेल तर ते अतिशय गंभीर आहे आणि राज्यातल्या संपूर्ण पोलीस दलाचं मनोबल खच्ची करणार आहे. निश्चित, असा मुद्दा त्यांनी या पत्राद्वारे उपस्थित केला. धन्यवाद विवेक या माहितीबद्दल. आपण बघतोय की ढाकणे यांच्या नियुक्तीबद्दल हे पत्र आता पाठवण्यात आलं असं कळतंय. इतरही बातम्यांचा पुन्हा भेटत राहणार आहोत. आता इथेच थांबतोय. पहा फक्त News18 लोकमत.